नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आचरा त्रिंबक बगाडवाडीत भर दिवसात चोरी। वेंगुर्लेत ब्रेकवॉटर बंधारा वूड यार्डचं काम चुकीच्या पद्धतीनं, मच्छीमार सोसायटीचा उपोषणाचा इशारा। आणि माझा जिल्हा बँकेशी जुना संबंध, मंत्री आशिष शेलार यांनी सांगितली आठवण। आता पाहूया सविस्तर बातम्या। 26 जानेवारीला स्तंभलेखक मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर यांच्या 2 पुस्तकांचं प्रकाशन सावंतवाडीत होत आहे। या निमित्तानं ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक अशोक बागवे यांनी विशेष आवाहन केलं आहे। पाहूयात। नमस्कार मंडळी, मी अशोक बागवे। आज तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देण्यासाठी मी इथे उपस्थित झालेलो आहे। माझ्या सर्व रसिकांना अशी नम्र विनंती करतो की येत्या 26 जानेवारीला सावंतवाडीमध्ये आमचे सतीश पाटणकर यांच्या 2 पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे। सतीश पाटणकर हे मुख्यमंत्र्याचे माजी माहिती अधिकारी होते आणि त्यांची जी 2 पुस्तकं आहेत, एका पुस्तकाचं नाव आहे कोकण आयकॉन आणि दुसऱ्या पुस्तकाचं नाव आहे जाऊ तिथे खाऊ। ही दोन्ही पुस्तकं सावंतवाडीमध्ये संध्याकाळी 4:30 वाजता आमच्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहामध्ये होणार आहेत आणि याला मोठी मोठी माणसं येणार आहेत। स्वामीराज प्रकाशनाचे रजनीश राणे तर आहेतच, पण सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे येणार आहेत आणि त्यात अशोक नायगावकर आणि माझी एक मुलाखतीचा कार्यक्रम सुधीर चित्ते करणार आहे। त्यामुळे या आनंद सोहळ्यासाठी तुम्ही आवर्जून या। पुन्हा लक्षात ठेवा, 26 जानेवारी संध्याकाळी 4:30 वाजता बॅरिस्टर नाथ पै सभागृह सावंतवाडीतील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, सिंधुदुर्गमधील माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना आणि कोकणातल्या माझ्या सर्व चाहत्यांना मी विनम्रपूर्वक असं आवाहन करतो की आनंद सोहळ्यात तुम्ही सामील व्हा। धन्यवाद। आमची माहिती आहे, काही समज गैरसमज असू शकतात। हिंदुत्वाच्या दिशेने जाणारे आम्ही कार्यकर्ते आहोत। खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यात लक्ष घालतील। भाजपच्या कार्यकर्त्यांची ते या विचारांची बांधिलकी असल्याची समजूत घालतील, असं विधान भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे। आपणा सर्वांना माहिती आहे की देशभरामध्ये संघटन पर्व सुरू आहे। महाराष्ट्रात सुद्धा 1 जानेवारी पासून हे संघटन पर्व सुरू झालेलं आहे। आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, अमितजी, महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि बावनकुळेजी एक उद्दिष्ट ठेवलं आहे की 1.5 कोटी प्राथमिक सदस्यता अभियानापर्यंत आपले प्राथमिक सदस्य झाले पाहिजेत आणि त्यामुळे त्या दिशेने 1 तारखेपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी प्रचंड मेहनत करतोय। गावागावामध्ये, वस्तीवस्तीमध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सामान्य जनतापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वच्या सर्व कार्यकर्ते करतायत आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे सदस्यता अभियानाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे ती प्राथमिक सदस्यता जी बावनकुळेजींच्या मनामध्ये आहे ती पूर्ण करेल। अभियान सुरू असताना काल मात्र शिवसेनेमध्ये भाजपचे काही कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश केला। ओरोस मंडळमध्ये कार्यकर्ते कसं पाहता आपण याकडे? खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती आहे। काही समज गैरसमज असू शकतात, पण शेवटी एकच आहे, आम्ही सगळेजण हिंदुत्वाच्या दिशेने जाणारे आम्ही सर्वजण आहोत। आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय पालकमंत्री नितेश राणेजी ही सर्व मंडळी या सगळ्या गोष्टीमध्ये नक्की लक्ष घालतील आणि भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यांची पुन्हा एकदा ही समजूत घातली पाहिजे की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला बांधिलकी आहात आणि नक्की येणाऱ्या काळामध्ये महायुती म्हणून जे आवश्यक आहे ते सगळे विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचं काम आम्ही करू। मंडळाचा प्रश्न गंभीर आहे। अजून खासदार माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांनी विमान वाहतूक चर्चा केली, परंतु अजून काही तसं निर्णय झालेला नाही। कसं पाहता? खरं तर या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे की अडचणी आहेत, परंतु राणे साहेब हे स्वतः लक्ष घालतायत। मुरली मोहोळ यांच्याशी पण मध्यंतरीच्या काळात त्यांची चर्चा झालेली आहे
आणि मला खात्री आहे की जे त्या ठिकाणी असणारे जे विषय आहेत ते लवकरच मार्गी लागतील, यात काही शंका नाही. धन्यवाद. कोकण पाटबंधारे महामंडळाच्या अंतर्गत कणकवली, कनकनगर, गडनदीवर असलेल्या बंधाऱ्यांमार्फत डिसेंबर अखेरपर्यंत किंवा जानेवारीत प्लेट लावून पाणी अडवलं जातं. त्यामुळे शेतीसाठी, पिण्यासाठी तसंच विहिरीच्या पाण्याची पातळी मेपर्यंत वाढलेली राहते. मात्र गेली 4 वर्ष कणकवली, कनकनगर येथील बंधाऱ्यात पाणी राहत नाही. ठेकेदारानं किंवा अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या बंधाऱ्यात गळतीचं प्रमाण खूप आहे, अशी कैफियत ग्रामस्थ मांडत आहेत. गेली 4 वर्ष या बंधाऱ्यात पाणीच टिकत नाही आणि यावर्षी बंधाऱ्यातून तब्बल 7 ते 8 ठिकाणी गळती लागली आहे. मे महिना सोडाच, पण मार्च अखेरपर्यंत या बंधाऱ्यात पाणी टिकणं अवघड झालंय. योग्य वेळी जर बंधाऱ्याच्या गळतीवरती उपाययोजना केली नाही तर हे बंधारे फक्त कंत्राटदारांसाठीच बांधले जातात, असा आरोप ग्रामस्थ करत आहेत. कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कारण काय, ही पार्टीची आहे, क्वालिटी ही कार्यकर्त्यांची म्हणून बोलत आणि 3 वर्षासाठी असेल, 3 वर्षानंतर दुसरा पद दिले, पार्टी बदलत राहील, पार्टीमधला असणारा नेता बदलत, परंतु पार्टीचे विचारधारा बदलत, हे लक्षात घेतलं. कोणी आगे बढू नये, आगे बढू फक्त पार्टी आगे बढू, बाकी काही थोडं लक्षात घ्या. धन्यवाद. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी आदरांजली अर्पण केली आहे. याबाबतची पोस्ट करताना माजी मुख्यमंत्री नारायण राणे भावनाविवश झाले आहेत. नारायण राणे यांनी पोस्टमधून आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. ते म्हणाले, आज साहेबांचा जन्मदिवस, साहेबांची आठवण नाही असा एकही दिवस जात नाही. त्यांचे माझ्या जीवनातील स्थान अढळ आहे. साहेबांच्या पुण्यस्मरणासाठी मी माझं आत्मचरित्र झंझावात मधील एक उतारा उद्ध्वस्त करतो. साहेबांच्या पार्थिवाचं दर्शनही माझ्या नशिबात असू नये ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी खंत आहे. साहेब आणि मासाहेब माझ्यासाठी सर्वस्व होते. साहेबांच्या निधनानं माझ्या मनातला एक कोपरा निष्प्राण झाला. आजही मला विचारलं की या जगातील माझी सर्वात प्रिय व्यक्ती कोण, तर मी बेधडकपणे बाळासाहेब ठाकरे हे एकच नाव घेईन. ते माझ्यासाठी माझं जग होते आणि राहतीलही. माझ्या आयुष्यात किती चढउतार येऊ देत, मी आज जो कोणी आहे त्यामागे त्यांचाच आशीर्वाद आहे, हे मी आयुष्यात कधी विसरू शकणार नाही, अशा भावना नारायण राणे यांनी व्यक्त केल्यात. गावागावात संघटना पोहोचवून सामान्य माणसाच्या हाती नेतृत्व देण्याची किमया ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी केली. म्हणूनच अनेक नेते आज राज्याला मिळाले. प्रस्थापितांऐवजी सर्वसामान्य लोकांना नेतृत्व करण्याची संधी बाळासाहेबांमुळे मिळाली. देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व नको असं सांगण्याची हिंमत त्यांच्यात होती. अब्दुल कलामांचं कौतुक करणारे, कोणत्याही धर्माचा द्वेष न करणारे ते व्यक्तिमत्व होतं. शब्बीर शेख यांच्यासारखे मुस्लिम कार्यकर्ते शिवसेनेत होते. आतंकवादी दहशतवाद्यांवरती त्यांनी प्रहार केला. हे हिंदुत्व बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं. त्यांचा मला अभिमान आहे, असे उद्गार या प्रसंगी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी काढले. निश्चितच की 2017मध्ये
हे ज्यावेळी आम्ही सगळे 17 नगरसेवक एकत्र निवडून आलो होतो आणि त्यावेळी माझ्या त्या सहकार्याने आणि मी स्वतः हे जिवंत स्मारक निर्माण केलं होतं. बाळासाहेबांची 99वी जयंती आज आहे आणि त्यानिमित्ताने बाळासाहेबांना मी अभिवादन करतोच. परंतु प्रखर हिंदुत्ववादी आणि सर्वसामान्य घराघरामध्ये किंवा गावागावामध्ये जी संघटना पोचवली आणि खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्त्याच्या हातामध्ये नेतृत्व जाण्याची किमया ही बाळासाहेबांनी त्या काळामध्ये घडवली. म्हणूनच आज जे अनेक पदाधिकारी दिसतात, अनेक आमदार दिसतात, ही बाळासाहेबांची किमया आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये फक्त प्रस्थापितच राजकारणामध्ये आमदार म्हणून दिसायचे, परंतु तो मुद्दा बाळासाहेबांनी खोडला आणि बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्या हातामध्ये नेतृत्व दिलं. मला बाळासाहेबांच्या कर्तृत्वाचा फार अभिमान आहे आणि खऱ्या अर्थाने हिंदुत्व म्हणजे मला देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व नको आहे असं सांगण्याची हिंमत ही बाळासाहेबांमध्येच होती. आणि बाळासाहेबांनी खऱ्या अर्थानं जे अब्दुल कलाम यांचं त्यांनी कौतुक केलं. आमचे शाबीर शेख हे शिवसेनेमध्ये होते, असे मुस्लिम कार्यकर्ते पण शिवसेनेमध्ये होते. बाळासाहेबांनी कुठच्या धर्माचा द्वेष केला नाही, परंतु जे दहशतवादी असतील, जे आतंकवादी असतील त्यांच्यावरती मात्र त्यांनी प्रहार केला. हे हिंदुत्व बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं आणि त्यांचा सार्थ अभिमान मला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी बाळासाहेबांना दरवर्षी आम्ही येऊन इथं अभिवादन करतो. काय झालं की या ठिकाणी नवीन 64 कोटीची सावंतवाडी शहरातली नळ पाणी योजना मीच बनवली आणि ती आता पूर्ण होत आहे. आणि हे जे पूर्वी बनवलेलं स्मारक होतं ते त्या नवीन फिल्टरेशन प्लांटमध्ये ते बाधित होतं आहे आणि म्हणून आता नवीन स्मारकाचं आपण रोपण केलं. त्या पलीकडच्या 5 नळाची रोपं लावली, मोठ्या जोमाने वाढून पुन्हा एकदा तेच असं स्मारक त्या ठिकाणी तयार होईल आणि ते संपूर्ण ग्रेनाईट वगैरे सुंदर बाळासाहेबांचं नाव वगैरे त्या ठिकाणी असेल आणि सुंदर असं स्मारक पुढच्या काळामध्ये दिसेल आपल्याला. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी जुन्या शिवसैनिकांकडून बाळासाहेबांच्या जिवंत स्मारकाला अभिवादन करण्यात आलं. कल्पवृक्षरूपी या स्मारकाला माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी पुष्पहार अर्पण केला. तसंच नळपाणी योजनेच्या कामात जुन्या स्मारकाची जागा जाणार असल्यानं शेजारी स्मारकरूपी 5 कल्पवृक्षांचं रोपण नव्यानं करण्यात आलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जुने शिवसैनिक माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्यासह जुन्या शिवसैनिकांकडून पाळणेकोंड धरण येथील जिवंत स्मारकाला अभिवादन करण्यात आलं. जयंतीनिमित्त लावलेल्या 5 कल्पवृक्षांच्या ठिकाणी जाऊन त्याला पुष्पहार अर्पण करून बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यात आलं. तसंच नळपाणी योजनेच्या कामात जुन्या स्मारकाची जागा जाणार असल्यानं शेजारी स्मारकरूपी 5 कल्पवृक्षांचं रोपण नव्यानं करण्यात आलं. जुन्या स्मारकाची रोपही अन्यत्र लावली जाणार आहेत. आजच्या दिवसाचं औचित्य साधून नव्या 5 कल्पवृक्षांचं रोपण जुन्या शिवसैनिकांकडून करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, उमेश कोरगावकर, उमाकांत वारंग, विलास जाधव, सुरेश भोगटे, गणपत बांदेकर, दीपक सावंत, रत्नाकर माळी, बंड्या तोरसेकर, प्रसाद कुडतरकर, महेश नार्वेकर, संदीप नाईक तसंच पाणी पुरवठा अधिकारी भाऊ भिसे, उद्यान पर्यवेक्षक गजानन परब आदी उपस्थित होते. तळेरे गगनबावडा मार्गावर एडगाव शुक नदीच्या पुलावरून पोकलेन मशीन कोसळली. हा अपघात आज सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास झाला. या चालकाला किरकोळ दुखापत झाली. तळेरे गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. या मार्गातील एडगाव येथे असणारा शुक नदीवरील पूल पाडण्याचं काम आज सुरू होतं. सायंकाळी बिहार येथील चालक अजय कुमार मुन्ना शहा हा पोकलेनच्या सहाय्याने पूल कोसळत होता. त्या दरम्यान पुलाचा काही भाग कोसळला, त्यासोबतच पोकलेनही कोसळला. सुमारे 70 फूट खोल नदीपात्रात कोसळल्याने मशीनचं मोठं नुकसान झालंय. या अपघातावेळी मोठा आवाज झाला. या आवाजानं शहरात असणाऱ्या लोकांनी अपघातस्थळी धाव घेत पोकलेन मशीनमध्ये अडकलेल्या चालकाला सुखरूप बाहेर काढलं. त्याला किरकोळ दुखापत झाली असून त्याच्यावर वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आचरा कणकवली मार्गावर त्रिंबक बगाडवाडीत भर दिवसा चोरट्यांनी डल्ला मारलाय. केंद्रप्रमुख राजेंद्र प्रसाद गाड यांच्या घराचा मागील दरवाजा फोडून चोरट्यांनी घरातील कपाटे फोडून अंदाजे 25,000 रुपये रक्कम आणि कपाटातील बनावट दागिने घेऊन लंपास झाले आहेत. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे.
गुरुवारी सकाळी 8:30च्या दरम्यान रुचिरा गाड या बैठकीला तर 8:45च्या सुमारास राजेंद्र प्रसाद गाडे शाळेत गेले होते. याचा फायदा घेऊन चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा फोडून घरात प्रवेश केला. बैठकीवरून सकाळी 11च्या सुमारास घरी आलेल्या रुचिरा गाड यांच्या ही घटना निदर्शनास आली. त्यांना घराचा मागील दरवाजा उघडा दिसला, तसंच घरातील दोन्ही कपाटं फोडून सर्व सामान अस्ताव्यस्त पसरल्याचं दिसून आलं. त्याबाबत पोलीस पाटील सीताराम सकपाळ यांनी आजरा पोलीस स्टेशनला खबर देतात पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप पवार, उपनिरीक्षक सोरगे, पोलीस कर्मचारी मनोज चव्हाण, महिला पोलीस कर्मचारी तांबे घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्रिंबक सरपंच किशोर त्रिंबककर, उपसरपंच आशिष बागवे, ग्रामसेविका माधुरी कामतेकर, तराटी शेजवळ, पोलीस पाटील सीताराम सकपाळ, सारंगी चव्हाण, गणेश गोसावी, सीमा घाडेगावकर, आजरा पोलीस पाटील जगन्नाथ जोशी, विठ्ठल धुरी यांसह ग्रामस्थ उपस्थित झाले होते. पोलीस पाटील व ग्रामस्थांनी घराच्या आजूबाजूचा परिसरात शोध घेतला होता, पण चोरटे आढळून आले नाही. चोरटे दगडी कंपाऊंडवरून उडी मारून आल्याचा घराच्या पॅसेजमध्ये लागलेल्या ओल्या मातीवरून अंदाज व्यक्त केला जात होता. यात महिला आणि पुरुष चपलांचे ठसे असल्याचं ग्रामस्थांकडून बोललं जात होतं. व दिवसा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे आजरा परिसरात मात्र भीतीचं वातावरण पसरलं आहे. सकाळी मी 8:45ला घरातून लॉक करून बाहेर गेलेलो. मी शाळेत गेलो. माझी मिसेस सकाळी 8:30 वाजता बैठकीला गेली होती. मी गेल्यानंतर बरोबर साधारणपणे 10:50च्या दरम्याने माझी मिसेस ज्यावेळी घरी आली, समोरचा दरवाजा उघडून आत आली आणि बघितलं तर घरातलं दोन्ही रूममध्ये विस्कटलेलं होतं. कपाट फोडलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन चाचपणी केली असता आतील जी कॅशचा बॉक्स होता तो कॅश त्याच्यातील गायब होती. तसंच एका पाकिटांमध्ये साधारणपणे 12,000 रुपये होते, ते पण गायब होते. काही खोटे दागिने होते पेंटेक्सचे, तो बॉक्स उघडलेला होता आणि त्याच्यातील दागिने गायब आहे. इतर मौल्यवान वस्तू होती त्याची पिशवी काढून बाहेर फेकलेली होती. लॅपटॉप काढून बाजूला ठेवलेला होता. अशा प्रकारचं चित्र दिसलं. त्यानंतर मिसेसने मला फोन केला आणि आम्ही साधारणपणे 10 मिनिटात सगळे लोक आले. या गावचे पोलीस पाटील पण आले होते आणि त्यांनी सगळी पाहणी करून ताबडतोब पोलिसांना इन्फॉर्म केलेलं आहे आणि पोलीस येऊन आता पाहणी करून गेलेले आहेत. वेंगुर्ला नवाबाग येथे मच्छीमारांना सोयीसुविधा पुरवण्याच्या उद्देशानं कोट्यवधींची कामे मंजूर करण्यात आली होती. मात्र यातील ब्रेकवॉटर बंधारा व बोर्ड यार्डचं काम अतिशय चुकीच्या पद्धतीने झालं असून उर्वरित कामे अपूर्ण असल्याचा आरोप मच्छीमार सोसायटीच्या वतीने करण्यात आला आहे. भविष्यात यामुळे मच्छीमारांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागणार असून मच्छीमारांच्या हिताचा विचार करता याची योग्य ती चौकशी व्हावी व संबंधित मत्स्य विभागाचे अधिकारी व ठेकेदार यांच्यावरती कारवाई होऊन योग्य पद्धतीने काम व्हावं यासाठी 26 जानेवारी रोजी वेंगुर्ला मच्छीमार सोसायटीच्या वतीने उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. वेंगुर्ले नवाबाग मांडवी खाडीत समुद्राच्या मुखाजवळ सातत्याने वाळू साचल्यामुळे मच्छीमारी करणाऱ्या होड्या व ट्रॉलरना खाडीत येण्याचा मार्ग व खाडीतून समुद्रात जाण्याची समस्या गंभीर बनल्यामुळे शासनाकडे वेंगुर्ला मच्छीमार सहकारी संस्था व मच्छीमार बांधवांनी यावर उपाययोजनेची सातत्याने मागणी केली होती. त्यामुळे सुमारे 33 कोटीच्या विकास कामांच्या निधीस शासनानं मंजुरी दिली होती. नाबार्ड टप्पा 24 अंतर्गत मासळी उतरवण्याच्या ठिकाणी सोयी सुविधा पुरवणं, या हेडखाली 500 मीटर ब्रेक वॉटर बंधारा, 50 बाय 20 मीटर बोर्ड यार्ड, 300 मीटर अपरोड रोड, 600 मीटर गाळ उपसा करणे, 300 नग सोलर स्ट्रीट लाईट, 43.50 मीटर जेटी विस्तारीकरण अशी 6 कामं मंजूर झाली आहेत. 27 एप्रिल 2020 या कामाचे कार्यारंभ आदेश कंत्राटदार यांना देण्यात आला होता. त्यातील ब्रेक वॉटर बंधाऱ्याचे सुमारे 26 कोटींचे काम अत्यंत चुकीच्या पद्धतीने व निकृष्ट झाल्याचा आरोप मच्छीमार सोसायटीच्या वतीने करण्यात आला आहे. तसंच सुमारे 1 कोटींचे बोर्ड यार्डचं कामही चुकीच्या पद्धतीने झाले आहे, तर इतर काम अपूर्ण असल्याचा आरोपही करण्यात आला असून याबाबत 26 जानेवारी रोजी मच्छीमार सोसायटीच्या वतीने उपोषणाचा इशारा दिला आहे. जाण्या येण्याचा मार्ग व्यवस्थित होण्यासाठी सरकारने हे काम मंजूर केलेलं आहे. तो मेन उद्देश सार्थक होत नाही आहे. तो उद्देश सार्थक होण्यासाठी जे सरकारने पैसा खर्च केलेला आहे तो संपूर्ण वाया गेलेला आहे. हे काम आपल्या पद्धतीने, आपल्या सुखसुविधेसाठी आणि आपल्या पद्धतीने काम केलेलं आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठचंही काम असू दे ते कुठेतरी टेस्ट केलं जातं आणि त्याप्रमाणे ते काम केलं जातं. हे टेस्ट केलेलं काम आम्ही जेव्हा सोसायटीमध्ये गेलो आणि माहितीच्या अधिकारात मला माहिती मिळाली तेव्हा मला कळालं हे टेस्ट केलेलं काम हे आपल्या पद्धतीने केलेलं आहे. ॲक्च्युअली ते त्याचं काम नाहीच आहे. आपल्या प्रमाणे काम करून हे वळवलेलं आहे काम. नाही फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी हे असं काम केलेलं आहे. हो, हा बंधारा तुम्हाला दिसतोय, हा खोल पाण्यात गेला असता तर चांगलं झालं असतं. पण कॉन्ट्रॅक्टरने आणि संबंधित खात्याच्या मेन इंजिनियरने
मेन इंजिनियर जो राजू बोबडे नावाचा होता त्याने हे सगळं गोंधळ केलेलं आहे. त्याने आपल्या स्वफायद्यासाठी हा क्रॉस केलेला आहे आणि पूर्ण हा वाळूवर बंधारा बांधलेला आहे, खोलीत गेलेलाच नाही आहे. त्यामुळे आम्हाला नाहक त्रास होतो. त्या उद्देशाने पाणी आत आणि बाहेर गेलं पाहिजे होतं आणि खोली पडली पाहिजे होती, ती झालेली नाही. याचा वरिष्ठांचा अंकुश नसल्यामुळे आपल्या फायद्यासाठी ही निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहे त्यांनी. बोर्ड यार्डचा उपयोग भरती ओहोटीच्या कुठच्याही वेळेस मोठ्या बोटी वर घेण्यासाठी केला जातो, पण ॲक्च्युअली परिस्थिती तुम्ही बघू शकता. त्या बोर्ड यार्ड म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा एक चौकोनी चौतरा बांधलेला आहे. त्याचा उपयोग त्याच्यावर कशी बोट चढणार आणि कशी खाली उतरणार हे कोणी दाखवू शकतं का, ते तुम्ही बघू शकता. जेटी एक्सटेन्शनचं काम झालेलं नाही, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर गाळ काढण्याचं काम, हा एक खड्डा तुम्ही बघू शकता. हा खड्डा आहे ना, तो छोट्या एका बोटीने हा खड्डा मारला आणि हे गाळ उसपण्याचं काम असं केलेलं आहे. ॲक्च्युली काम कसं आहे, माहितीच्या अधिकारात मोठ्या बारजने गाळ काढून तो 10 किलोमीटर बाहेर फेकावा आहे, फेकण्याचं काम आहे. ॲक्च्युली तसं झालेलं नाही. हे आम्हाला फूस लावून असं काम केलेलं आहे. आमचं उपोषणाचं पुढचं पाऊल आहे, आमचे लाडके नेते राणेसाहेब ह्याच्यावर लक्ष देतील आणि ते काम व्यवस्थित करून घेतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील अशी आम्ही आशा बाळगतो. पण 2025 साली आम्हाला उपोषण करावं लागतं या स्वतंत्र भारतात, हे आम्हाला लाज वाटतं. मच्छीमार सोसायटीच्या वतीने तसेच मच्छीमारांच्या वतीने 2020च्या आसपास कामांची मागणी करण्यात आलेली होती. नाबार्ड टप्पा 24 अंतर्गत मागणी होती मच्छीमारांच्या सोयीसुविधेसाठी. तर शासनाकडनं हिरवा कंदील मिळून त्या कामांना मंजुरी मिळाली आणि त्याच्यानंतर काम सुरू करण्यात आले. काम सुरू केल्यानंतर कामांच्या दर्जाप्रमाणे आणि कामांच्या गुणवत्तेप्रमाणे ती कामे केली गेली नाही आणि त्याच्यामुळे मच्छीमारांच्या वारंवार तक्रारी येत होत्या संस्थेकडे. त्यामुळे संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी याच्यावर निर्णय घेऊन मच्छीमारांच्या तक्रारी वाढत गेल्यामुळे आम्ही उपोषणाचा निर्णय येत्या 26 जानेवारी रोजी घेतलेला आहे. त्यास उपोषणाची निवेदन वगैरे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे वगैरे दिलेले आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याला नितेश राणे साहेबांचे निरोप असा आलेला आहे की येत्या 25 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन आमच्या समस्यांचे ते निराकरण करतील आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून देतील, हे आम्ही आशा बाळगतो. त्याचप्रमाणे ही कामं योग्य रीतीने त्यांनी करून द्यावीत आम्हाला व मच्छीमारांना जो पुढे भविष्यात त्रास होईल किंवा जीवितहानी होईल या दृष्टीने त्यांनी जरा विचार करावा आणि आमच्या मागणींना योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे आमची. वॉटर बंधारा जो खाडीच्या मुखाजवळ झालेला आहे त्याचं काम चुकीच्या पद्धतीने झालंय असा आरोप तुम्ही केलेला आहे. नेमका कशा पद्धतीने चुकीचं झालंय काय सांगा? ब्रेक वॉटर बंधारा हा 500 मीटर होता. आम्ही शासनाकडून माहिती मागवली माहितीच्या अधिकारात, तर त्याप्रमाणे ब्रेक वॉटर बंधाऱ्याचे काम संबंधित कंत्राटदारांकडून केले गेलेले नाही आणि त्या बंधाऱ्याची दिशा ही दक्षिण दिशेने व्हायला पाहिजे होती, त्या पद्धतीत झाली गेलेली नाही. त्यामुळे खाडीचा संगम पण आहे, खाडी आणि समुद्राचा संगम पण जिथनं नौकानयन करतात, होड्या म्हणजे जाण्या येणे समुद्रात करतात, तिकडनं तो मार्ग कमी झाल्यामुळे बंधाऱ्याचा काम केलेले आहे ते कमी ह्या बंधाऱ्याचे काम एकदम जवळ आल्यामुळे नौकानयनाचा मार्ग एकदम कमी झाला आहे. त्याच्यामुळे मच्छीमारांना भविष्यात त्रास होऊ शकतो असा मुद्दा आहे. त्याच जो गाळ साचलेला आहे त्याबद्दल या कामांबद्दल आम्ही संबंधित फिशरीज ऑफिस मत्स्य व्यवसाय विभागाला वारंवार कळवून त्याच्यावर माननीय श्री कुबेस्कर साहेब सहाय्यक आयुक्त मालवण यांना तक्रारी वगैरे दिल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी आयुक्त कार्यालय मुंबई यांना पत्रव्यवहार करून आमच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी पाहणी वगैरे केली. तर पाहणीच्या दरम्यान त्या संयुक्त पाहणी केली, मच्छीमार संस्थेचे सभासद किंवा अधिकारी जे कार्यकारी अधिकारी होते वगैरे
तर त्यांना घेऊन आपण पाहणी केली. पाहणी करते वेळी जे ठेकेदार होते त्यांना पण त्यावेळी बोलवलं होतं, पण ठेकेदारांचं म्हणणं असं आहे की तो गाळ वगैरे काढण्यात येणार आहे, तो 600 मीटर न काढता, म्हणजे माहितीच्या अधिकारात दिल्याप्रमाणे 600 मीटर न काढता तो 300 मीटरच काढण्यात येणार आहे. पण आमचं असं म्हणणं आहे, मच्छीमारांचं असं म्हणणं आहे की तो गाळ 600 मीटर आहे ना माहितीच्या अधिकारात, त्याप्रमाणेच गाळ तो काढून मिळावा आम्हाला. व 600 मीटर जर काढून नाही मिळत असेल गाळ आम्हाला, तर ते काम आम्हाला नाही मिळालं तरी चालेल, पण आम्हाला ते काम 600 मीटरनेच झालं किंवा माहितीच्या अधिकाराच्या प्रपत्रकाप्रमाणे जे काम आहे त्या पद्धतीनेच झालं तर ते योग्य व मच्छीमाराच्या हिताच्या दृष्टीने योग्य होईल असं. बोर्ड त्यात आयुक्त, सहाय्यक आयुक्त, त्याचप्रमाणे संबंधित विभागाचे अभियंता वगैरे आले होते. त्या दिवशी पाहणी आपण केली मच्छीमारांना घेऊन. तर मच्छीमारांनी ते बोर्ड यार्ड वगैरे संबंधितांना दाखवल्यानंतर जो बोर्ड यार्ड बांधलेला आहे तो बोर्ड यार्ड एकदम चुकीच्या पद्धतीत बांधलेला असून, बोर्ड यार्डचा अर्थ काय की त्यावरून नौका वगैरे वर घेता याव्यात इमर्जन्सी काळात, म्हणजे अतिदक्षता काळात वगैरे. तर त्या पद्धतीत तो बोर्ड यार्ड बांधलेला नाहीये. बोर्ड यार्ड आता जे सांगत आहेत ते लोक, तर त्या बोटी उचलून क्रेनने वर घ्यावे लागतील त्या बोर्ड यार्डवर, तरच त्याचा उपयोग होईल, नाहीतर त्या बोर्ड यार्डचा तसा काही उपयोग होणार नाही. त्याचप्रमाणे बाकीची जी पण कामं आहेत ती कामं सध्या इतरत्र कुठे दिसत नाही. ज्या माहितीप्रमाणे जी काय कामं आहेत उर्वरित 6 कामांपैकी, ती पण सध्या केलेली नाही. आमची भूमिका म्हणजे आम्ही संबंधित विभागांना, संबंधित मंत्र्यांना वगैरे आमची भूमिका पहिली आधी आम्ही ही स्पष्ट आहे. आमचा लढा कायम चालू राहणार. पहिली भूमिका म्हणजे आम्ही उपोषण हे करणारच आहोत. दुसरा विषय की यापुढे पण आमचा लढा चालूच राहणार. जर समजा भविष्यात ह्या अर्धवट कामांमुळे किंवा कमी दर्जाच्या कामांमुळे भविष्यात कुठच्याही मच्छीमारांना जर नुकसान झाले, त्यांचे काहीतरी नुकसान झाले, जीवितहानी झाली किंवा आणि काहीतरी धोका निर्माण झाला, जीवित उदरनिर्वाहाचा धोका वगैरे निर्माण झाला, तर याची सर्वस्वी जबाबदारी आम्ही शासन आणि संबंधित कंपनीचे ठेकेदार शापूरजी, पालोनजी आणि यशवंत मांजरेकर यांची कंपनीना आम्ही जबाबदार आणि दोषी ठरवू. या ठिकाणी उपस्थित सर्व संचालक मंडळ, कर्मचारी, स्वप्रतिमा शिलार, उपस्थित बंधू भगिनी, खरं तर आज मी खाजगी भेटीवर आलेलो आहे आणि गावात आल्यानंतर आता मनीषजींचा आग्रह आहे बँकेला भेट द्या, आणि तसा बँकेशी संपर्कही माझा जुना आहे. म्हणजे माझा संपर्क बँकेशी, जिल्हा बँकेशी आमचे शिवरामभाऊ जाधव आमच्या मामाचे सासरे, तेव्हापासूनचा संपर्क आणि त्यामुळे शिवरामभाऊ पासून कधी ना कधी बँकेत येण्याची संधी ही मला आणि आमच्या कुटुंबाला मिळाली आहे. बँक आणि A+ रेटिंग मिळालेली माझ्या जिल्ह्यातली ही जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, याचा मला खूप अभिमान. आणि 6,000 कोटी कधी राज्य सरकारलाही कुठल्या कामासाठी पैसे लागले तर यावं लागेल, पण राज्य सरकारचं प्रेम आहे तुमच्यावर, आपुलकी, आशीर्वाद दोघी आहे. तुमचं कर्तृत्व आणि कर्तव्य इतकं चांगलं आहे म्हणजे ते आमच्या कर्मचारी वर्गाचं सुद्धा, संचालक मंडळाचं सुद्धा, की आपल्याकडे असलेल्या योजना नीट राबवणं यामध्ये आपला निपुणता आहे. आणि म्हणून एक स्थान राज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेने मिळवलेलं आहे. उत्तरोत्तर ते वाढेलच. अडीअडचणीत असलेल्या आपल्या जिल्ह्यातील युवकांना, मातांना, भगिनींना, शेतकऱ्याला, उद्योगधंदा करू पाहणाऱ्या एंटरप्रेन्योरला, या सगळ्यामध्ये तुमच्याकडनं कर्ज किंवा त्या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठीची मदत, सहाय्य मिळतच. पण मी एकच विनंती करणार आहे, आता जग हे जलद गतीने पुढे चाललंय आणि त्यामुळे पूर्वी असं म्हणायचे, म्हणजे गतीचाच उदाहरण द्यायचं तर भिंतीला कान असतात,
म्हणायचं की नाही पूर्वी, काय बोलू नको भिंतीला कान असतं. आता काय झालंय, जग इतकं फास्ट झालंय की तुमच्या मनात आलं की समोरच्याला कळतं, इतकं फास्ट कान लागलंय, बोलायची गरज नाही. आणि त्यात माहिती तंत्रज्ञान माझ्याकडे आहे म्हणून सांगतो, आजकाल जमाना AIML चा आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग. आणि म्हणून आज तरी माझ्या माहितीप्रमाणे राज्यातल्या कुठल्याही सहकारी बँकेने AI चा उपयोग करून त्यातलं सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म आणि त्यातलं वर्किंग हे जनतेला, ग्राहकाला सोयीसोयर असं बनवलेलं माझ्या तरी पाहण्यात आलेलं आहे. आणि ते काम सिंधुदुर्ग जिल्हा सहकारी बँकेने करावं. आणि ते काम महाआयटी पण करू शकते सरकारचं, तर महाआयटीची मदत घ्यावी. आणि बरोबरीने यातनं सुविधा लोकांना, तो जगात कुठेही गेला, कधी गेला तरी त्याची बँक काय गरज गतीने आपल्याला राज्यासमोर आणता येतील अशी आपली बँक व्हावी. आणि या तंत्रज्ञानाचा आपण उपयोग करावा. सायबर सिक्युरिटीचा इश्यू आता खूप अग्रणी आलेला आहे आणि त्यामुळे सायबर सिक्युरिटी टास्क फोर्स राज्य सरकारने आम्ही बनवलाय. गुंतवणूकदाराला भीती वाटते, येणारे फोन, येणारा मेसेज, येणारा मेल, यातनं माझे गुंतवणूक केलेले माझ्या अकाउंटचे पैसे हे त्या ठिकाणी मी चोरच म्हणून त्यांना ते वळते करतात. याच्या भीतीने सुद्धा ग्राहक त्रस्त आहे. आणि त्यामुळे सायबर सोल्युशन, सिक्युरिटी सोल्युशन्स यात सुद्धा अद्ययावत आपली बँक व्हावी. त्याला जी मदत लागेल ती माहिती तंत्रज्ञान विभाग म्हणून आम्ही करायला तयार आहोत. आणि म्हणून या पद्धतीने आपल्या गुंतवणूकदाराचे संरक्षण या विषयात पण बँकेने काम करावं. तुमच्या डोक्यात तो विचार असेलच, पण त्यामध्ये मी सिंधुदुर्गचा सुपुत्र असल्यामुळे मला असं वाटतं की त्यात मी सुद्धा तुम्हाला मदत करू शकेन. आणि हे काम आपण जनतेसाठी पुढे नेऊया. तुर्तास मला वाटतं एवढं पुरेसं आहे. तुम्हाला सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली, गप्पा मारण्याची संधी मिळाली, या वास्तूत परत येण्याची जी माझ्या मनात होड होती ती पूर्ण झाली. त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आचरा त्रिंबक बगाडवाडीत भर दिवसात चोरी. वेंगुर्लेत ब्रेक वॉटर बंधारा वूड यार्डचं काम चुकीच्या पद्धतीनं, मच्छीमार सोसायटीचा उपोषणाचा इशारा. आणि माझा जिल्हा बँकेशी जुना संबंध, मंत्री आशिष शेलार यांनी सांगितली आठवण. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.